पीजी दादाला जॉईन केलं नसेल तर करून घ्या ना, यांचं बी चॅनल आहे पीजी दादाचं. पीजी दादा तुम्ही बी यास्मिन ताईला जॉईन करा. राम राम गंगाराम मंडळी, राम राम गंगाराम मंडळी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धन्यवाद, सपोर्टिंग गेमसाठी धन्यवाद. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. ही डाव निघताना खाली बसताय ना का तुला. जय हरी विठ्ठल. लिंबोनी करा सावकास. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. माऊली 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 माऊली.